पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. Amen. Someća Bhadyan Marije izbjadli, आणि पवित्र आत्म्यामध्ये घातले नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रियांबितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Bhagyan Maria devacha piangate ratikaratani amcha आपले समयचे साखर तुझ्या Jesu शब्दाप्रमाणे म्हणजे ते जाऊ. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रियांबितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Bhagyan Maria devacha piangate ratikaratani amcha Amen. आणि देवाचं पूत मुनीसलो आणि आमच्यामध्ये जे लोक नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रियांबितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवती देवाची माय आम्हाला आमेन. भाग्यवंती देवाचे माये आम्हापासून विनंती कर. क्रिस्ताच्या बसवण्याने पावसांचे कथे माग्या ये सम्या मागे येसुया बरी खबर दिल्यावर तुझ्या पुत्रान ख्रिस्तान मनुष्यापण केल्याने आम्ही जगतल्या त्याच्या त्याच्या कष्टाने कष्टाने कुसावे कुसावे विनोदपणाच्या आनंदात आम्ही पावशे आम्ही पावशे कृपा आमच्या अंतःकरणाने वत म्हणून आम्ही मागता त्यास ख्रिस्ता आमच्या सम्या मरी फात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या देवा गेल्या बडव्या तुझ्या राखण्या त्यांच्या दयेन माका दिला जय मोत राग आणि सलय आमेन. शासनाचा विषय दी तंका प्रकाश समाधाने ते विषय घेऊ देत आमेन. आमचे कोण आम्ही बाहेर काढूया आणि सांगता मिळून सतमंता मळे मागणे गट्ट तळ्यान आम्ही उसारिया सतमंता देवा आणि पुत्रचार अच्छा एकला सपुता आमच्या सम्या जो पवित्र गर्भी समावलं मर्यादावर जन्मलो पॉन्स तुला काळात कस सोसले ताका तुसार सडलो मेलो कानी केपिलो तो मेल्यामध्ये देवलो तिसरे समजल्यातलो जीवन झालो जीव्यांची आणि मल्ल्यांची मुनसिपी करून घेतलो सत्मानता हक्कांचे बक्षणे पुढेचे जीवन आणि शासनाचे जीवित आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे रास आमकां येव तुझी कुशी जशी सरगार जाता तशीच या संसारान जाव. नमान मरिये कृपेन भरले सुमतीचे सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले सुमित्र सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले सुमित्र सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या सगळे आमचे माईक एक घडीपूर अनम्यूट करूया. सगळे आमच्या माईक थोडं वेळ अनम्यूट करूया आणि सगळे फ्रीली त्या सम्याक सकाळच्या वेळा मी स्तुती करूया
Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, hallelujah. Hallelujah, Oh God, ria, ria, oh ria, God, ria, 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 God, ria, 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 ria. Hallelujah, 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 God, hallelujah, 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 God, hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, hallelujah, Jesus, hallelujah. Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah. Hallelujah, hallelujah, hallelujah. Jesus, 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 Jesus. Oh God, oh God, oh God, God, put it over the God, put it over the God. Hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, thank Jesus, you, Jesus, Jesus, thank you, Jesus, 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 hallelujah, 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 hallelujah. Yeah, Jesus, shara Jesus, la bara Jesus. bara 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 bara, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, thank you, hallelujah, Jesus. hallelujah, hallelujah, hallelujah. Jesus, Yeri di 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 di, shira bara Jesus, bara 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 Jesus, bara, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, God, hallelujah. God, Padishah, Hallelujah, God, hallelujah, देवाच्या Padishah, God, दैविक Padishah, Jesus, तुझ्या नावाने या God, सर्व तुझ्या Kasanya, वर्गाचे God, देवाने Padania, God, येशूच्या Padania, नावात God, बळाने येशूच्या नावाने पदवी देवय देवाच्या दैविकत्या देवय देवय देव Jesus, जे Jesus, सकल Jesus, जिससे बहु पवित्र अमल रक्त हर एक ला कवर कर या मगनाचे पोट कवर कर सम्या हालेलुया हालेलुया Jesus, हालेलुया Jesus, Jesus, Jehovah, Ramon, Rafano, Hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Suti, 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 suti. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Hallelujah. Psalm 7 verse 10. देव मुझी ढाल तो मका रखता प्रामाणिक काळजाच्या मनुष्याक तो सांभाळता देव मुझी ढाल तो मका रखता देव मुझी ढाल तो मका रखता या मंगळारच्या दिसा या सकाळच्या वेळा त्या सम्या तू मुझे ढाल तुझे उत्तर सांगता सम्या तुझे उत्तर सांगता तुझे जीवे उत्तर सांगता Psalm 7:10 तू मुझी ढाल तू मका रखताय या मंगळवारच्या दिवसा तू मुझी ढाल तू मका रखताय तू मुझे ढाल तू मुझे कुटुंब रखताय तू मुझे ढाल तू मुझे कंपनी रखताय तू मुझे ढाल मुझ्या कंपनीत कोणे स्टाफान कितेही गटमळ करून पडलेल्या कितेही समस्या करून प्रयत्न करण्याचा सम्या तू मुझे ढाल तू मका रखताय सम्या जेसू म्हणजे सगळ्यांचा तुमचे हर एक अन्याय अनित सम्या जेसू तुका कळीत असाय तू मुझे ढाल तू मका रखताय या मंगळवारच्या दिवसा हाव तुका उलो मारता सम्या या मंगळवारच्या दिवसा सम्या जेसू हाव तुझ्या हजारपणा येता सम्या जेसू हाव विश्वास सम्या Psalm 32:7 तू मुझो आसरो आकांताच्या वेळार
तू म्हाका राखताय, सडवण्याच्या उल्हासपर्यंत गितांनी तू म्हाका वेडोगळताय. ह्या मंगळाराच्या दिसा तू म्हजो आसरो, तू म्हजो आसरो जेजू. जेजू तू म्हजो आसरो. जेजू तुमच्या कुटुंबाचो आसरो. जेजू तुमच्या घोवाचो आसरो. जेजू तुमच्या बायलेचो आसरो. जेजू तुमच्या भुरग्यांचो आसरो. म्हज्या कंपनीचो तू आसरो जावन आसाय. म्हज्या धनयाचो तू आसरो जावन आसाय स्वामी आज जेजू. जेजू तू म्हजो आसरो जावन आसाय. म्हज्या राष्ट्राचो तू आसरो जावन आसाय स्वामी आज जेजू. तू आसरो स्वामी आज जेजू. जेजू तू म्हजो आसरो. जेजू तू म्हजो आसरो. म्हज्या हर एका जे कितें कोर्टाचे केस आसा, जे कितें विजाचे केस आसा स्वामी आज जेजू, त्या हर एका ती तू म्हजो आसरो जावन आसाय. तू म्हजो आसरो जावन आसाय. हांव म्हजे दोळे तुजेरच उबारता स्वामी. हांव म्हजे दोळे तुजेरच उबारता स्वामी. हांव तुजेरच पातयेन रावता स्वामी आज जेजू. हांव तुजेच पातयेन रावता स्वामी आज जेजू. Psalm 32:10 पूण सर्वेस्पराचेर विश्वास दवरतल्यांक ताची दया माया वेडो घालता. आज हांव तुजेर विश्वास दवरता. हांव विश्वासता आज तुजी दया माया म्हाका वेडो घालनासा. तुजी दया माया म्हाका वेडो घालनासा. तुजी दया माया म्हाका आज राखून आसा. म्हज्या भोंवतणी स्वामी आज जेजू तुझे रक्षा कवच तुवें घालाय स्वामी. फेन्स ऑफ प्रोटेक्शन स्वामी आज जेजू. आज कसलीच खोटी पदवी, कसलेच खोटे सकत म्हाका हात लावंक शकचे ना स्वामी आज जेजू. हांव विश्वासता स्वामी. स्वामी आज जेजू आज कसलेच सकत म्हाका तुजे तान पयस करूंक शकचे ना स्वामी आज जेजू. आज कसलेच सकत म्हजो भावार्थ धडोवंक शकचे ना स्वामी आज जेजू. कित्याक हांवें तुजेर भरवसो दवरला स्वामी आज जेजू. हांवें तुजेर भरवसो दवरला स्वामी आज जेजू. स्वामी आज जेजू आज स्वामी आज तू म्हजो आसरो. तू म्हजो आसरो. हांव विश्वास. Hallelujah. Hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Argan Jesus. Argan Jesus. Argan Jesus. Argan Jesus. Argan Jesus. आज कोणीय म्हाका सकयल करूंक प्रयत्न करूं दी स्वामी. हांव भियेना स्वामी. आनी हांव तांचेर गुन्यांवय माडिना स्वामी. कित्याक म्हजे खातीर म्हजो आसरो तूं जावन आसाय. म्हजो देव म्हजें व्हड. म्हजो देव म्हजें व्हड. तो म्हाका जाय ताच्या वाटेन चलोवन व्हरता. म्हजो देव म्हजें व्हड. तो म्हाका जाय ताच्या वाटेन चलोवन व्हरता. त्या देखून आज हांवें म्हाका सकयल घालूंक पळयता. म्हाका सलवणे देखूंक खूब राखोन आसात. म्हाका म्हजे पांय ओडूंक राखोन आसात. म्हजें नांव पाड करूंक राखोन आसात. तांकां हांव पळयना स्वामी. तांकां हांव भियेना स्वामी. जेजू म्हजी नदर हर एक घडये तुजेर खसयल्ली आसा स्वामी. कित्याक म्हाका कळीत आसा स्वामी. तुंय न्हिदनासतना जमेनासतना तुजी नदर म्हजेरच खसोवन आसा. Shira la bara di bara, shira la bara di bara, shira bara bara di bara di bara di bara di bara di bara. Shira la bara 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 bara. Hallelujah, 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 hallelujah. Jesu, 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 Jesu. Jesu, Jesu, Jesu.
राईट हाताच्या रिस्टाच्या हाडांत कठीण दूख असले आता मस्त उणे जाल्या या घडये कोणाकी एका व्यक्तीक ह्या लायनीर मागणे करनासत ब्लेम करा पळय चेक करा जे तुका येदोळस तो अनुभव झाला येसो Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Arkanjas. Arkanjas. Yes. पहिल्या काळात मागे विशेष सगळे सांगत ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सम्या आणि सर्वंडळा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मो आणि देवपण आमच्या सगळ्या संसाराच्या पत्कांच्या फरकपणापासून सगळ्या संपत्कांच्या या पहिल्या काळात आज विशेष यो मंगळाराचो दीस सम्या आमचो आशीर्वादाने भर आमकां तू चलनवर आमच्या कंपनी आशीर्वादित कर आमच्या संघात काम करतल्या आशीर्वादाने भर आमच्या कंपनीच्या बॉसाक आशीर्वादाने भर आमच्या कंपनीचे मॅनेजमेंट तुझ्या आशीर्वादाने भर आमच्या कंपनीचे फायनान्स टीम HR टीम तुझ्या आशीर्वादाने भर आमच्या कंपनीचे सगळे कोण पॉलिसी आणि करतात एकला आशीर्वादाने भर आमचे मॅनेजर्स सुपरवायझर्स तांकां पवित्रात्म्यान भर आज आमचे बोतनी आमचे सांगाता कोण पॉइंट करतात तांचे तुझो आशीर्वाद देवून येऊ दे आज आमच्या संगत कोण काम करतात आमचे कॉलिग्स तांचे तुझो आशीर्वाद देवून येऊ दे आज कोणालागी हांव उलयता कोणालागी हांव मेळटा ते सगळे तुझ्या पवित्रात्म्या बरोवन सांगाता म्हणून येऊ तर 3 फावटी घट्ट तळा रिपीट करया जेनेसिस 28:4 तुका आणि तुझ्या संततीक अब्राहमाक दिल्लो आशीर्वाद तो देव आणि अशें तू वस्ती करून सायतो अब्राहमाक बसयल्लो देश तुझ्या अधीन जेनेसिस 28:4 तुका आणि तुझ्या संततीक अब्राहमाक दिल्लो आशीर्वाद तो देव आणि अशें तू वस्ती करून सायतो अब्राहमाक बसयल्लो देश जेनेसिस 28:4 तुका आणि तुझ्या संततीक अब्राहमाक दिल्लो आशीर्वाद तो देव आणि अशें तू वस्ती करून जेनेसिस 28:4 सगळे दादले सांगाता म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा ससनाच्या बाप्पा तुका भेटयता तुझ्या आमच्या सम्या आणि सर्वंडळा तुझी कोड आणि रगत आमच्या पत्कांच्या आणि फरीपणापासून या दुसऱ्या कणात विशेष रान सुम्याच्या हातान समर्पण देऊन मग या हर एका आमच्या भुरग्यांक युवा जनांक
सुम्याच्या समर्पण दिन मागया तांचे हर एक समस्ये, हर एक तांचे शिकप, हर एक तांचो फुडार, हर एक तांची पिडा, हर एक तांचे उणेपण, हर एक तांची वाईट सवयो, हर एक तांचे वाईट संगतपण आज सुम्याच्या हातात समर्पण देवया. तरी आता आमचे वैरुबान आज मागया देवा आमची भुरगी आशीर्वादाने दवर. आमच्या भुरग्यांक मागण्याची भुरगीं कर. आमची भुरगीं पवित्र आत्म्यान भरले जाऊ दे. आमची भुरगीं सदांय तुझ्या हजारपणात येवची भुरगीं जाऊ दे. मध्ये पाय आमची भुरगीं जर देवाच्या हजारपणात रावतात, आमची भुरगीं जर देवाच्या हजारपणात सदांच रावतात तर कितेंच उणें तांकां पडचें ना. तांचो फुडार ब्लेस्ड ब्लेस्ड ब्लेस्ड. आज आमच्या भुरग्यांचे शिकप ब्लेस्ड. विश्वास करया, विश्वास करया. आज देवाचे उतर म्हणटा आयजाया 59 आयजाया 59 वर्स 6 देवाचे उतर. आयजाया 59 आयजाया 59 21 आयजाया 59:21 सर्वेस्पर अशें म्हणटा, हांवें तांचे कडे केल्लो सल्लो हो तुजेर आसा तो म्हजो आत्मो, आनी हांवें तुज्या तोंडांतल्यान ती उतरां जावं तुज्या तोंडांतली, जावं तुज्या भुरग्यांच्या तोंडांतले, जावं तुज्या नातराच्या तोंडांतले पयस सरचे नात आतां आनी सदांच सर्वदा. कितले जाण ह्या लायनीर मागून आसा तुज्या भुरग्या पासून हे उतर कंटिन्यू क्लेम करा. देवाचे उतर जिवें जावन आज आमच्या फॅमिलींतल्यान वळून येवं दे. देवाच्या उतराची सकत आमच्या भुरग्यांतय, भुरग्यांच्या भुरग्यांतय, तांच्या फुडारांतय देवून येवं दे. देवाचे उतर क्लेम करता करता तांकां सतयता ती अस्कत काय एडिक्शन, वायट संगतपण तांकां सोडून वचूं दी, सोडून वचूं दी, सोडून वचूं दी. कितली भुरगीं आळसाय फील करतात, कितले भुरगीं आनीक शाय आसात, कितले भुरगीं रिजर्वड आसात. त्या भुरग्यांक सुम्याच्या समर्पण दिया. सगळे कितले युवा जाण कन्फ्यूज आसात, सैरीक सोदून आसात, काम सोदून आसात, कन्फ्युजन आसात, सगळ्यांक समर्पण दिवन सांगात म्हणून हे उतर 3 फावटी घट्ट तळा रिपीट करया. हबाकुक 3:19 सर्वेस्वर म्हजो देव मुझे बोल मुझे देव मुझे बोल फायर मुझे पावला दोरो हबाकुक 3:19 सर्वेस्वर देव मुझे बोल तो मुझे पाय मेरवाचा पाय आणि उसायर मुझे पावला दोरो हबाकुक 3:19 सर्वेस्वर म्हजो देव मुझे बोल मुझे पाय मेरवाचा पाय सगळं स्त्रिया सांगता मिळून जेजूच्या कठीण कष्टांच्या कशामध्ये पार आमची आणि आमच्या सगळ्या सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कशामध्ये पार आमची आणि आमच्या सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कशामध्ये पार आमची आमच्या आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कशामध्ये पार आमची आणि आमच्या सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर कर बापा. बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कशामध्ये पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कशामध्ये पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कशामध्ये पार आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूट संसाराची कर काकूट कर बापा. बापा.
जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशाळावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशाळावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. शासनाच्या बापा तुका भेटेल मोगाच्या पुत्राची आमच्या सम्य आणि सर्वत्र जेसू ख्रिस्ताची उडणी रगत आत्माने देव तुमच्या पत्नीच्या आणि सगळ्या संसाराच्या फरीकपणापासून विषयी सरांनी आकारात समर्पण देऊया. हरिय का पिढ्या सांग विस्डम 16:12 की त्या कसलं आलो पालो व लेप तांका बरी करून सकोंग ना बगर सगळे बरे करता त्या तुझ्या शब्दान सर्वेस्परा तांका बरे केले. आज विशेष रान मग सगळ्या पिढ्या विंगड पिढ्या संपडल्या कॅन्सर, टीबी, ब्लड प्रेशर, एड्स, डायबिटीस कितले नाव नकले पिढा कितले जणांक तांची पिढा कळीत जावना विशेष रान सुम्याच्या तान समर्पण देऊया. कितले ना किमो घेऊन असतात, रेडिओथेरपी घेऊन असतात, फिजिओथेरपी घेऊन असतात, कितल्या जणांची अँजिओप्लास्टी असा, कितल्या जणांक स्टंट घालूंक असा, कितल्या जणांक स्ट्रोक जाला, कितल्या जणांक ब्लड क्लॉट जाला, कितल्या जणांक किडनीचे समस्या असतात, किडनी स्टोन जाला, गाल ब्लॅडर स्टोन जाला, पीसीओडी समस्या असतात. सगळे समाजाला समर्पण देऊया. पाठीच्या कणाची दुख, पेंटाची दुख, कितल्या सर्जरी झाल्या दुख असा समाजात भेटून देऊया. समर्पण देऊया. कितल्या जणांचे घाई झाले सुकारान, कितल्या जणांक ब्लड शुगर कंट्रोल येत ना समाजात भेटून देऊया. डोळ्याच्या समस्या, कितल्या जणांक डोळ्यात दिष्ट उणी झाल्या, कितल्या जणांक केस चढतात भेटून देऊया समाजात समर्पण देऊया. कितल्या जणांचे शिरो सुस्तात आणि कठीण पडापड, कितल्या जणांक राती नीट पडना जेजूच्या नावान समर्पण देऊया. जेजूच्या नावान आज विशेष रान कितल्या सर्जरी असा समाजात समर्पण देऊया. विशेष रान माग्या कितले जण आमच्या मध्ये कितल्या डॉक्टर्स असतात, नर्सेस असतात तांका समाजात समर्पण देऊया. आम्ही कितले जण पिढे डॉक्टर लागी आज कन्सल्टेशन घेऊन असा विशेष समाजात भेटून देऊया. सिराग 38:1-2-3 या देवाचे उत्तर म्हणता विशेष आम्ही माग्या वैजाचे सेवक ते ताका फवतो मानफो कित्याक ताकाय देवान रचला. वैजाची जणवाई ताका देवतान मिळता, रायाकडची ताका दाना मिळतात. वैज आपले जणवाई नावाजीक जाता आणि फुडारी ताका वड मानान लेखतात. सर्वेस्परान भयंतली वक्ता जणा उत्पन्न केल्यात, सर्वेस्परा उत्पन्न केल्यात आणि त्या यवैजाक गुणकची पदवी ताणे दिल्या. विशेष सरान आम्ही खंयच्याय डॉक्टर लागी वेच्या पहिले त्या डॉक्टर पासून माग्या म्हाका एका भयणीन सांगले आम्ही डॉक्टर पासून मागसे डॉक्टराक डायग्नोसिस असे देणे मेळच्या पासून सारखी पिडा किते म्हणून सोदून काडूंक तांकां ते देणे गरज आसा. खाली शिकप पावना तांकां देवान जणवाय दिसे. आम्ही कितले शिकोंक पुरो पूण ते शिकप अप्लाय जाय जाल्यार देवान जणवाय दिसय. विशेष रान माग्या त्या देवाची जणवाय तांचे देवून येवचे पासून सगळे डॉक्टर्स, नर्स, पॅरामेडिकल डिपार्टमेंट विशेष समाजात भेटून देऊया. पवित्र आत्म्यान बरोदी, पवित्र आत्मो तांकां सोलन बरोदी. आज या दिसा कितल्या पेशंट्सांक ट्रीट करतात, कितल्या पेशंट्सांची ते सेवा करतात. विशेष ते सगळे गुण कचे सकत अनुभव करू दे. विशेष रान समाजात समर्पण देऊया. सगळे नर्व्स प्रॉब्लेम याकडे कोणाक राईट पायाच्या सकैल नर्व इश्यूज असतात जेजू याकडे स्पर्श करण्याचा विशेष रान सांगता मिळून येऊ तर 3 पटी घट्ट
रिपीट करूया. विजडम 16:12 16:12 कित्याक कसलो आलो फुसपाले तांकां बरी करूं ना. सगळे बरे करता. सगळे बरे करता तुझ्या शब्दान सुरेश्वरा तांकां बरी केली. विजडम 16:12 कित्याक कसलो आलो फलो वाले बरी करूं शकूं ना. अगर सगळे बरे करता त्या तुझ्या सर्वेस्परा तांकां बरी केली. विजडम 16:12 कसलो आलो फलो वाले तांकां बरी करूं शकूं ना. अगर सगळे बरे करता त्या तुझ्या शब्दान सर्वेस्परा तांकां बरी केली. सगळे दादले सांगात त्या म्हणूया जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावरी फात. जेजूच्या कठीण कष्टाच्या कष्टाच्या पशावरी फात. जेजूच्या कठीण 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 कष्टाच्या पशावरी फात. शासनाच्या बाप्पा गटीता ती मगाच्या पुताची समयाने सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची उडन रगतत मोहन या चौथ्या कणांसमोर पुंतीन माग्या कितले जाणा कोर्टाचे केस जाग्याचे समस्ये विजाचे समस्ये एम्प्लॉयर फसयला विशेष समयाचे तान भेटून देऊया. कितले जणांचे कोण नाव पाड करण्यासाठी कितले जणांचे पैसे काणयेन दवल्यात. कितले जण घर भाड्याक दिले ती भाडो तुझी सोडणं तयार ना जाऊन पुरो फोर्जरी केल्या जाग्याक वाट मेळटत ना. कितले जणांचे जाग्यांत फ्रॉड जाते आसा केस चालून आसा विशेष जणांनी कितली जणां मागून आसा तांच्या जाग्याची केस चालून आसा. समस्या भेटून देवा दोन्ही हात रुबान विशेष कितले जणांचे जाग्याचे कोर्टान केस चालून आसा. वर्सांत समस्या सर रामपुरम आमचं समेत सर इंटरव्हीन करून दे. तो सगळं जागो त्या जाग्याचे सगळे बॉर्डर जेजूच्या बहु पवित्र अमलेक रक्तान खबर जाऊ दे. त्या जाग्याचे सगळे रेकॉर्ड्स डॉक्युमेंट्स कितले जण त्या जाग्याच्या कॉन्फ्लिक्टांत इन्व्हॉल्व असतात. जेजूचे भू पवित्र अमोल रगतांचे देवान येऊ दे. सगळी केस क्लिअर जाऊ दे जेजूच्या नावात. Isaiah 45 पाऊस तुझे मुक्तलान वतलो आणि पर्वत समतल करतलो. अवकाशाच्या दाराची फोड करतलो आणि लोंढाच्या डाब्या मडून येतलो. असतो स्वामी त्या जाग्यात इंटरव्हीन करू दे. सगळे लॉयर जज पवित्र बरोवन दे. वर्सावर सुद्धा पुरुष जावनाची केस यास दिसांनी मुग्ध दे सॉल्व जाऊ दे जेजूच्या नावात. मागीर सांगात म्हणून
येवतर संगता म्हणून 3 पटी घट्टताना रिपीट करूया. लूक 10:19 बळे त्या सर्व किच्छ म्हणजे सगळे बळ पायतला मस्त हावे तुमका कितेच तुमका बाधा करचना. लूक 10:19 त्या सर्व दुश्मनाचे सगळे बळ पायतला मस्त दिला आणि कितेच तुमका करचना. लूक 10:19 बळे दुश्मनाचे सगळे बळ पायतला मस्त हावे तुमका दिला. तुमका बाधा करचना. सगळ्यो स्त्रियो संगता म्हणूया जेजूच्या कठीण कष्टाच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या आमची आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. ससनाच्या बाप्पा हाव तुका बटे जाती बाबाच्या सम्याने सोडून जरा जेजू ख्रिस्ताची आत्मोने ओढाने रगत आत्मने सगळ्या बरीपणापासून ह्या क्रियेच्या कणा जाता जाल्यार आमी दिंबियर फडया दोनी हातांचे वयर बारया या घडये याडर कोणी मागोन आसा विशेष सरान पोटाच्या लेफ्ट साइडीन कठीण तपता. पोटाच्या लेफ्ट साइडीन कठीण तपता. थंय कितें समस्या आसा तूं भियोन आसाय. जेजू तुका ह्या घडये स्पर्श करनासा त्या जाग्यार हात दवरून माग. त्या जाग्यार जेजूचे भोव पवित्र अमोल रगत ह्या कडेन देवून येऊ दे कंप्लीटली. जेजूच्या भोव पवित्र अमोल एक रक्तान ते सगळे दुःख कवर जाऊ दे. जेजूच्या क्रुसामुळे वचन पडू दे. सगळे दुःख जेजूच्या क्रुसामुळे वचन पडू दे. सण्ण असू दे जेजूच्या नावान. जेजूच्या बळवंत नावान ते सगळे दुःख याकडे सण्ण असू दे. Be relieved in the name of Jesus. Be relieved in the name of Jesus. मागेविषयी सरा याकडे ते दुःख कम्प्लिटली गेला. कम्प्लिटली ते सर दुःख ना कोणाक तो अनुभव झाला क्लेम करा. अनुभव झाला तुम्ही टेस्टमनी दिला. विशेष सरान या क्रियेच्या कणा जातल्या दोन्ही हात वयर बारया मागे विशेष सरान कितले जण कामाच्या समस्या असतात. कितल्या विजाच्या समस्या असतात. फायनान्शियल इश्यूज फेस करणं असतात. हर एकल्यांक सोम्याच्या तान समर्पण देऊन मागया. वर्षा कितली वर्ष झाली. एक भाऊ सुमार 2.5 वर्षांत रिलीजाचे समस्या. कितले जणांक कंपनीत रिलीज दितात ना रिलीजाक 6 महिने या 9 महिने म्हणून नोटीस पिरियड असा. सोम्याच्या तान भेटून दिवया. कितले जणांक या दिसांनी कामातून काडटा म्हणून. कितले जणांक कामाकडे कष्ट येते आसा दग देते आसा. मागे कितले जणांनी विजाक अप्लाय केला दाखवून आसात. त्यांची वाट उगते आमच्या पासून. कितल्यांना मायग्रेशन ट्राय करना सगळ्यांचे प्रोसेस सोम्याच्या समर्पण दिवया. कितले जणांक विजा आयल्या. मेडिकल आसा. मेडिकल पास जाता गी नागे म्हणल्यार भे आसा. सोम्याच्या सगळे भे जेजूच्या क्रुसा मुळे वचून पडू दे.
आमचो देव जैतलो देव ताच्या भुरग्यांक अन्याय जावंक दिना, तांच्या भुरग्यांक वायट जावंक दिना. जे कितें म्हज्या जिवितान जाता ते सगळे तो म्हज्या बऱ्याक करता. एव्हरीथिंग सगळे म्हज्या बऱ्याक करता. तशेंच समर्पण दिवया आमचे सगळे मागण्या समोर. आमचे आत्मीक डिरेक्टर बाब आंतोनी लोपेस, आमचे लीडर मार्गारेट डिसोजा, तशेंच समर्पण दिवया हे सगळे ऑनलायनाचे टीम, राईना, सिल्विया, सफिता आणि सगळ्या टीम समाजाचं समर्पण दिवया. सानिया समाजाचा विशेष देव ताका पवित्र ज्ञान बरो दी. हे सगळे मॉर्निंग मन्नाचे टीम, मॉर्निंग मन्ना, डिवाइन वर्ड, द ट्रुथ, चिल्ड्रन मिनिस्ट्री विशेष समाजाचा भेटून दिवया. आम्ही असं कुवेटचे सगळे फिरगाचे सांगतात सगळे मागण्या समोर कॅरीज कुवेट समाजात भेटून दिवया. विशेष समर्पण दिवया कॅनडाच्या सगळ्या लोकांक, कॅनडाचा प्राईम मिनिस्टर मार्क कार्नी, सगळे पॉलिसी मेकर्स, मेयर, सगळे पार्लिमेंट, सगळे इमिग्रेशन डिपार्टमेंट जेसूच्या हातान भेटून दिया. अभिषेक जावं दी, पवित्र जावं दी. जेसूच्या अमल रक्तान या गावचे सगळे बॉर्डर्स येथल जावं दी. या गावात बळवंतरान सुवार्ता प्रकट जावं दी. सगळे अडकळसून पयस वचून दी आणि चड लोक देवा थंय येवं दी. सारखी समजणी कॅथोलिक सभेत आज कितलो लोकांक सारखे समजणी ना. आयुष्य सारखी समजणी मेळचे पडटा. सांगाता म्हणून हे उतर 3 पटीन घट्टपणान रिपीट करया. मॅथ्यू 19:26 जेजू तांचेर आपले दिश्ट लावन म्हणालो, त्या साध्य वय सर्व मॅथ्यू 19:26 जेजू तांचेर आपले दिश्ट लावन म्हणालो, शांत्या साध्य वय कोणत्या सांगते साध्य. मॅथ्यू 19:26 जेजू तांचेर आपले दिश्ट लावन म्हणालो, देवाक सर्व संगती साध्य. दोन्ही हात आमचे बरोबर या. परत एक फटी या कॅनडाच्या गावांत कितलो आमचो लोक असा, आमचो गांवचो लोक, आमच्या इंडियाचो लोक असा. विशेष तांकां समाजात समर्पण दिवया. या गावांत येवन आज कितलो लोक आज आमचे कल्चर सोडन, देवा सांग सोडन, मागणे सोडन, मी सोडन, हांगाच्या गांवच्या ट्रेडिशनाक कल्चराक सत्य आसात. आज कितली जाणां देवातून पयस ते आसात. तरी एकल्या जत मी बचूंक जावंक जाय. दोनी हात रुपार्या सांगता म्हणून त्या सोम्या लागीं ह्या सगळ्या लोकां पासून काकूट मागोन सांगता म्हणून या जेजूच्या कठीण कष्टांच्या आमच्या सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. तुमच्या कठीण कष्टाच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. कठीण कष्टांच्या जेजूच्या कठीण कष्टांच्या
Papa. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah. तुझ्या हातान भेटून दिता सुम्या याले कितले जण मागोन Hallelujah, सांग सो hallelujah, मच hallelujah, आणि hallelujah, युट्यूबाचेर hallelujah, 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 गल्यात hallelujah, hallelujah. हर सुम्या गाल तुझे सुम्या प्रताप जेजो देवा तुझे प्रताप एक देवा तुझे डेप्युटेशन प्रताप या तुझे कडेन तुझ्या हाताचो मागता महिमा सुम्या तुझे जेजो जो हर दान तुझे विश्वासान मागता प्रतिबंधित सुम्या हाथ जेजो तुझे तांचेर मौजूद मुजो तुझे भारत को आशीर्वाद कर सुम्या Hallelujah, जेजो hallelujah, तुवें hallelujah, पद hallelujah, तुवें hallelujah, अधिकार दिल्लो hallelujah, यो hallelujah, हात hallelujah. आशीर्वादित केलो Hallelujah, जेजो तांचे hallelujah, दोवाक मागता Jesus, सुम्या जेजो या कडेन Jesus, जेजो Jesus, इमे सकत यो अनुभव करून दिता तांच्या जीवितांतले हर एक कोणे कोण असकर ते पैसा दे एक ते पेटिशन आणि या युट्यूबचेर या चॅट बॉक्सान घाला सुम्या जेजो ते सगळे पेटिशन सुम्या जेजो तुझ्या नावान तुझ्या महिमे पासून सुम्या जेजो तुझे खुशे प्रमाणे वयसान ती ग्रँड जाऊन दे एक्सेप्ट जाऊन दे सुम्या जेजो सुम्या जेजो तुझी बेसां रिलीज जाऊन दे जेजूच्या नावान जेजू तुझ्या नावान जेजू तुझ्या नावान जेजू तुझ्या नावान सुम्या मागता सुम्या जेजू या हर एक तुझ्या भुरग्याची जीवित आशीर्वादाने मरू दे सुम्या जेजू आशीर्वाद सुम्या आयचे दिसा कितले ना सर्जरी वयता आसत आयचे दिसा कितले इंटरव्यू आसा सुम्या तांकां समर्पिता जेजू तुझ्या समर्पिता सुम्या जेजू कितले जाणां सुम्या जेजू आज बर्थडेज एनिव्हर्सरी सेलिब्रेट करले जात कितले ना पयले आसात देवा त्या हर एकल्या तुझ्या आशीर्वादाने भर म्हण मागता सुम्या आमेन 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 Amen, नमान मरिये amen. कृपेन भरले सुमन तुझ्या स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू ती Maria देवाच्या फेंगा करणार ताने आमच्या वर्णाच्या वळारामे महिमा बापा आणि पुताक आणि पवित्रत्म्या ताने बापाचे पुताचे आणि पवित्रत्म्याचे नावे आमेन Amen. प्रेज द लॉर्ड Praise God. विशेष तरान परत एकपटी आम्ही हर एक दिसा अनाउन्स करता आमची इंटरसेसरी मागणे हर एक दिसा संजेर खाली 1 घंटो 7:30 कुवेटचो टाइम इंडियाचो टाइम 10:11 वरां आम्ही सगळी कितले जण जाता तितले जण आम्ही जॉईन जाया आणि संघातल्या मेळोन आम्ही सगळ्या संवसाराच्या गरजा पसत ह्या जमतेच्या गरजा पसत ह्या जमतेन कितले जण आमचे परीस कितले ना गरजा पवता असतात तांचे पसत आम्ही मागया तसेच या ब्रेसराच्या मागण्या जमते पसत विशेष सरान मागया या जमत या ब्रेसरा विशेष मांडावळ असतली तुम्ही येया कुवेट आसात आणि हेरांक तुम्ही सांगा कोणाक बसाचे ट्रान्सपोर्टाचे अरेंजमेंट जाय तुम्ही आमकां कळीत करा आमकां अरेंज करूंक ट्राय करता कितले जाणां तुमकां पावट आसा येवंक जावंक पुरो तुमचे मस्त कमिटमेंट आसा जावंक पुरो पण तुमकां केदला अवकाश मेळटा जमतीक फिजिकल ऑनलाईन मागणें चलता वय सगळें चलता पण आमी ऑफलाईन फिजिकली संगात्या मेळोन मागोवंक जाय त्या देखून कितले जाणां तुम्ही कुवेटांत आसात जाल्यार इतले जाणां तुम्ही जॉईन जाया हेरांक तुम्ही आपण हाडा हेरांक ह्या मागण्या जमते विशय सांगा कितले युट्यूबाचेर मागण्या ऐकून आसात तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब करून जाल्यार सबस्क्राईब करा आणि शेअर करा आमचे मागणे शेअर करा आणि या मागण्या जमते विशय हेरांक तुम्ही सांगा देव तुमकां हर एकल्या आशीर्वादांनी बेसावांनी आणि कृपेन बरो दी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू ऑल Praise the Lord. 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 Thank you. Praise the Lord. Praise the Lord.